नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडवीकर आणि मित्रांनो मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चड्डी धाब्यावर. त्याचा ऍड्रेस मी तुम्हाला मेन्शन करेन. आणि आता इकडे काय काय फूड भेटतं आपल्याला, गावठी कोंबडा किंवा बकरा, भेजा, ते सर्व आपल्याला आज बघायचं की काय काय भेटतं ते. चला तर बघूया. चड्डी धाबा हा पार्किंग स्पेस आहे. आणि हे बघा, आल्या आल्या पहिले आपल्याला कोंबडी बघायला भेटली. हे बघा, गावठी कोंबडी आहेत. आपण ह्या साईडनी पण बघू. हे बघा, त्याच्यातलंच आपल्याला एक कापायचं आहे. बघूया कुठचा भेटतो तो आपल्याला. हे बघा, जसं हॉटेल चड्डी धाबा. हा मोठा आहे, एकदम जबरदस्त. हे बघा, चांगला कुठचा आहे त्यातला, 1.5 किलो पर्यंत काढ ना. हा ह्याला पकड, हा म्हटला बघा. हा बघा, दिसत नाही. बघा, गावठी कोंबडा 1.5 किलो पर्यंत असेल का? आधा आधा अंडी, आधा सुक्का. ग्रीन मसाल्यात भेटतो का? 1600. हे बघा, इथे आतमध्ये काम चालू आहे. हे बघा, ही बोंबील चटणी रेडी झालेली आहे. ही बघा अशी बनवून ठेवतात ते. आणि आतमध्ये बघा भेजा, लिव्हर, मच्छी. हे बघा, किचन मध्ये त्यांनी आपल्याला एंट्री दिली आहे. नशिबाची गोष्ट आहे. दादा, काय चालू आहे? हे मांदेली फ्राय चालू आहे. तुम्ही काय करताय? हे काय वाम आहे? बघा, ती वाम फ्राय चालू आहे. त्याच्यात काय? हे बॉयलर चिकन अंडी आहे. बॉयलर चिकन अंडी आहे. हे बघा, कच्चा भेजा असा असतो. हल्दीचा भेजा, मसाल्याचा भेजा. हा मसाल्याचा भेजा चालू आहे. हा हल्दीचा भेजा चालू आहे. तुम्ही उस्ताद मेन आहात ना? हे मेन उस्ताद आहेत. बाजूला इथे लिव्हर पेटा चालू आहे. हा बघा, इथे लिव्हर पेटा चालू आहे. आणि हे काय बनवलेलं आहे? तो रस्सा चिकनचा आहे. चिकनचा रस्सा आहे, हंडीचा रस्सा आहे. हे बघा, हा भेजा आहे, हळदीचा भेजा आहे. भारी. आणि इथे आपण कुकरला काय लावलेलं इकडे? हंडी आहे. बरोबर, इथे गावठी कोंबडा आहे. ही हंडी चालू आहे. सध्या आता जे ऑर्डर चालू आहे इथे पण मी बनवून ठेवलेलं आहे. किचन आहे चड्डी धाब्याचं, जबरदस्त दिसते. भेजा बनवलेला काढतात आहेत. किती 3 भेज आहेत का काय? 3 भेज आहेत. हे 3 भेजे घे तुझे. 3 भेजे रेडी झालेले आहेत. मांदेली पण रेडी झाली आहे. जबरदस्त. थोडं कोथिंबीर टाकूया. मस्त. चना गोलीवाडा सोडलेला आहे. त्या धाब्यांवर पहिलं फेज म्हणजे चना गोलीवाडा, जे आपण स्टार्टर मध्ये पहिली ऑर्डर बोलतो ती. फर्स्ट लिव्हर आलाय, त्यात लसूण वगैरे सगळं टाकलेलं आहे. बघा, टेस्ट करूया आपण. हे बघा, लिव्हर पेट आहे. एकच मागो. टेस्ट चांगली आहे. भेजा चांगला काय एकच मागो. हे बघा, बोंबील चटणी आलेली आहे पहिली. बघा, अशी सुक्या बोंबील आहे ते. आपण खाऊन बघूया कशी लागते ती. बघा,
सुक्या बोंबलाची चटणी आहे. टेस्ट चांगली आहे. हे बघा, हा भेजा आहे, बकऱ्याचा भेजा आलेला आहे, जो आपण आतमध्ये किचन मध्ये बघितलेला तो खाऊन बघूया. आला. अरे अंडा बुर्जी आली. चांगलं आहे. तर आम पहिलं सोयाबीनची टेस्ट करतोय. मला एकदा वर्ष काढायचे. मस्त आहे. कशी आहे सोयाबीन चिली राम? मस्त आहे. चांगली आहे. जिताडा मागवलेला आहे. 300 रुपये 330 रुपये काहीतरी जिताड्याची प्राइस आहे. ही बघा जिताडा आपण ऑर्डर केलेली आहे आणि बाजूला सोयाबीन चिली. म्हणजे आता आपण जिताडा टेस्ट करूया. दादा बस मान. लसूण फ्राय पण दिले. मस्त. हे बघा ग्रीन मध्ये आपण गावठी कोंबडा सांगितलेला आणि 1 किलो 600 ग्रामचा गावठी कोंबडा आहे. आता आपण टेस्ट करू. हा बघा गावठी कोंबडा जो हिरव्या सुट्ट्यामध्ये आलेला आहे तो आपण टेस्ट करतोय. चिकन लेग पीस. थोड़ा गरम है. थोड़ा मसाला भी हो जाए आप. मस्त टेस्ट आहे. बारीक. बघा ही आपण हिरवी गावठी अंडी सांगितलेली आणि पहिलं जे सांगितलेलं ते सुक्का सांगितलेला. अरे बघा अशी जबरदस्त आहे. खुशबू एकदम भारी आहे. मजा येईल खायला. आणि सोबत घावणे आहेत. हे बघा. हा लेग पीस. आपल्यासाठी देतो. सोबत आपण घावणे घेतोय. मस्त टेस्ट करूया. इकडे 2 घावणे आहेत माझ्याकडे. हे बघा घावणे आहेत. रामसाठी शेवभाजी ऑर्डर केलेली आहे. ही बघा ही अशा पद्धतीने शेवभाजी आहे जी आपण चड्डी धाब्यावर. राम व्हेजिटेरियन आहे त्यासाठी त्याला शेवभाजी ऑर्डर केली आपण. तर आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळू. तर ग्रीन चिकन हंडी सोबत आपण घावणे खातोय. तर चड्डीत आपल्याला घावणे पण भेटतात. हे बघा घावण्यांची आणि हंडीची टेस्ट एकदम जबरदस्त आहे. असं वाटतं की आपण घरात खातोय. खाऊन मजा आली. खूप दिवसानंतर असं भेटलं की घावण्याने गावठी चिकन आपण एकत्र खातोय. भारी जबरदस्त.
मित्रांनो, आपण आज चड्डी धाब्यावर जेवायला आलेलो. चड्डी धाब्याचं जेवण एकदम जबरदस्त आहे. मी गावठी हंडी ग्रीन मागवली होती, त्यात सुक्का ग्रीन मध्ये, आणि हंडी रस्सेवाली. नंतर आम्ही मागवलेलं जिताडी मागवलेली, लिव्हर पेटा मागवलेला. तर सगळं जेवण एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला पण एकदा यायला हवं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.